किशोर वसंतराव भांबरे. आम्ही जेव्हा चर्चा केली की कोणतं इक्विपमेंट चांगलं, तेव्हा आम्हाला आपल्या ब्रँडेड कंपन्यांमध्ये तुमचं सेल आणि सर्व्हिसेस चांगली आहे असं बाकीच्या लोकांनी सांगितलं. आम्ही जिथं जिथं टायर चेंज करायला जायचो, दोघं प्रितेशजींनी सांगितल्याप्रमाणे 2 दिवस आम्हाला अतिशय चांगलं ट्रेनिंग मिळालं आणि त्याच्याने आम्ही मधूसला जॉईन झालो. इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं, इथली स्वच्छता पाहिली, इथले लोक पाहिले, मॅनेजमेंट पाहिली आणि सगळं अतिशय छान वाटलं. म्हणजे आम्ही जेवणसुद्धा अतिशय सुंदर मिळालं आम्हाला. आणि आज कंपनीशी जॉईन झालो आणि इक्विपमेंट खरेदी करण्यासाठी चेक दिले आणि पुढच्या महिन्यात आम्हाला इक्विपमेंट मिळतील अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मधूसबद्दल मला समजलं, अनमोल जाधव म्हणून एक व्यक्ती आहे, दर्शन टायर सिंहगड रोडला ते काम करतात. तर त्यांच्याकडून मला मधूसबद्दल कळलं. तर मधूस हा ब्रँड अलाइनमेंटसाठी ऑल ओव्हर एशिया बेस्ट आहे असं मी ऐकलं. तर मग मी स्वतः थोडी माहिती वगैरे काढून गुगल लोकेशन करून त्यांचा कॉन्टॅक्ट करून मी इथं आलो. तर मग इथे येऊन सगळं बघितलं, प्रफुल्ल सर, आसिफ सर यांच्यासोबत बोलून मग आता आम्ही एक नवीन शॉप चालू करतो आहे. त्यासाठी आम्ही सगळं सेटअप घेतो. मधूसमध्ये आल्यानंतर सगळं दाखवलं वगैरे. त्यानंतर त्यांचा एक्सपिरियन्स असा की सुरुवातीला जे आपल्या मशिनरीज वगैरे आहेत या सगळ्या त्यांनी मला वर्क करून दाखवल्या. अलाइनमेंट एका गाडीची आम्ही अलाइनमेंटसुद्धा करून बघितली. तर एक्सपिरियन्स ओव्हरऑल बेस्ट. I got the occasion to be here in Pune, Madhus Training Center, in the last 2 days, where we have the occasion to introduce our range of balancer. I want to extend my really appreciation to the structure that Madhus has, training center, facilities, but mostly the team of the people that are very skilled in our business, in the produce. I had the occasion to see how they manage the service, how they manage the customer, and I'm really honored to be here together with Madhus team. So together with Madhus, I'm sure that we will get a lot of success for the future. I want to thank all the team. Thanks to Madhus team.